Hello and welcome back to the another video session of Standard Seva Geography. We are going to continue lesson number 3 tides in this video session. So let's get started. Types of tides म्हणजे टाइड्सचे प्रकार. As the timing of the tides varies every day. जसा टायमिंग चेंज होतो त्याच प्रकारे त्याची रेंज पण चेंज होते. टाइड्सच्या टायमिंगनुसार त्याची रेंज चेंज होते. Generally, the highest high tide occurs on full moon and new moon days, whereas on the days of the first and the third quarter the high tide is at a minimum. स्प्रिंग टाइड्स आणि निप टाइड्स आर द टू टाइप्स ऑफ टाइड्स. तर बघा हायेस्ट हाय आणि लो असे दोन प्रकार असते. त्याच्यामुळे त्याच्यानुसार जे नाव आहे स्प्रिंग टाइड्स आणि निप टाइड्स असे दोन नावं देण्यात आलेले आहे. तर बघा स्प्रिंग टाइड्स काय आहे बघूया. ऑन न्यू मून डे on new moon and a full moon days the gravitational pull of the sun and the moon act in the same direction. बघा फुल मून आणि न्यू मून डेला जो आहे तो सूर्य आणि चंद्राचा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा एकाच डायरेक्शनने काम करतो. हेन्स द टाइड ऑन दिस डेज इज मच हायर दॅन द ॲव्हरेज हाय टाइड. त्यामुळे जी ॲव्हरेज हाय टाइड असते त्याच्यावरून त्या दोन दिवसाची जी टाइड आहे ही जास्त उंच गेलेली असते. दिस इज नोन ॲज अ स्प्रिंग टाइड. आणि ही जी टाइड आहे जी हायेस्ट हाय आहे याला आपण स्प्रिंग टाइड असे म्हणतो. As the bulge at the higher tide is greater, the water at the low tide recedes much more. The water recedes much more. The water level during spring tide is higher than the average high tide and lower than the average low tide. तर बघा ह्या चित्रानुसार बघा इथे मून आहे आणि इथे समजा सन पण हे जर एकाच डायरेक्शन असेल तर जी हायेस्ट हाय टाईड आहे ही अजून इकडे ओढल्या जाते. त्यामुळे हाय टाईडची अजून वाढते आणि हाय टाईड वाढल्यामुळे इथचं जे पाण्याचं प्रमाण आहे कमी होते आणि लो टाईड जी आहे ती ही अजून कमी होते. त्यामुळे जी हाय टाईड आहे ती वाढते आणि लो टाईड जी आहे ती कमी होते. बघा सन आहे मून आहे आणि अर्थ आहे एकाच डायरेक्शनने असल्यामुळे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे इकडे ओढला जातो. त्यामुळे हाय टाईड जी आहे ती मोठी होते आणि लो टाईड ही कमी होते. देन नीप टाईड बघूया. While revolving around the earth, the moon makes a right angle with respect to the earth and the sun twice a month. This position occurs on the first and the third quarter of each month. On both these days, the force on both the sun and the moon operates at the right angle of each other. तर बघा नीप टाईडची वेळी काय होते सन आणि जो मून आहे हा अर्धवट 90 डिग्रीचा अँगल तयार करतो. फिगर 3.8 फिगर बघा इथे दाखवलेला आहे. हा सन आहे हे अर्थ आणि मून हा जो आहे 90 डिग्रीचा अँगल तयार झालेला आहे. ॲट द प्लेसेस वेअर द सन causes high tide, the gravitational pull of the moon, which is right angle, also act on the sea water. Due to such condition, the water level rise is less than usual at the time of the high tide. तर बघा अशा वेळी काय होते सन जो आहे हा प्रयत्न करतो इथे हाय टाईड आणण्याचा ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे, पण मून जो आहे तो या डायरेक्शनने प्रयत्न करतो. त्यामुळे जी हाय टाईड आहे ही पण लो होते आणि लो टाईड पण ही जास्त होते. त्यामुळे कारण की ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो हा डिवाइड झालेला आहे. सिमिलरली fall in water level is less than usual at the end of the low tide. This is because the attraction on the sun and the moon are not complementary but a right angle to each other. Such tides are called a nip tide. Nip tide are little lower than the average high tide and little higher than the average low tide. तर बघा स्प्रिंग टाईड काय होती हायर दॅन द हाय टाईड लोअर दॅन द लो टाईड आणि इथे काय झालं आहे निप टाईड जी आहे ती लोअर दॅन द हाय टाईड आहे आणि हायर दॅन द लो टाईड आहे. डू यू नोचे जे पार्ट आहे स्किप झालेले आहे. इफेक्ट ऑफ टाइड्स. आता टाइड्समुळे आपल्याला काय इफेक्ट होते हे आपण बघूया. विथ द हाय टाइड फिश मूव्ज इन टू अ क्रीक अँड हेल्प टू फिशिंग ऍक्टिव्हिटी. फिशिंग ऍक्टिव्हिटी वाढते. द टाइड्स क्लिअर द वेस्ट अँड हेन्स द कार बिकम क्लीन. टाइड्समुळे काय होतं जो कचरा आहे हा बाहेर फेकला जातो समुद्रातून आणि समुद्र क्लीन होते. पाय डू नॉट गिव्ह फील्ड विथ सेडिमेंट्स. शिप कॅन मूव्ह अप इन द पोर्ट ड्युरिंग हाय टाईड. शिप जे आहे ते पोर्ट जवळू शकते कारण पाणी जे आहे ते किनाऱ्यावर थोडं जास्त दूरपर्यंत. त्यामुळे ड्युरिंग हाय टाईड सी वॉटर कॅन बी स्टोर्ड इन सॉल्ट पॅन्स फ्रॉम विच सॉल्ट कॅन बी ऑप्टेन. जे मिठाचे जे हे असते तळे आखलेले असतात समुद्रकिनारी त्याच्यामध्ये हाय टाईडमुळे पाणी जमा होते आणि आपण मीठ जमा करू शकतो. द टायडल फोर्स कॅन बी यूज टू जनरेट इलेक्ट्रिसिटी. आणि याचा जो फोर्स आहे याच्यामुळे आपण इलेक्ट्रिसिटी पण जनरेट करू शकतो. अ लॅक ऑफ अंडरस्टँडिंग ऑफ द टायमिंग ऑफ द हाय अँड लो टाईड कॉज ऍक्सिडेंट ऑफ टू स्विमिंग एंटरिंग द सी. जर तुम्हाला हाय टाईड आणि लो टाईडचं नॉलेज नसेल त्या जागचं तर तुम्ही जेव्हा स्विमिंग करायचा तेव्हा तुमचा ऍक्सिडेंट पण होऊ शकतो. द टाईड्स हेल्प टू मेंटेनिंग द मॅनग्रोव्ज अँड द कोस्टल बायोडायव्हर्सिटी.
समुद्र किनाऱ्यापट्टी माणसाचं प्रमाण आणि तिथे जे ऍक्टिव्हिटी होतात ते पण आपण टाईडनुसार कमी जास्त होऊ शकतात, त्याच्यावर पण इफेक्ट करते. देन आवर टॉपिक इज टायमिंग ऑफ द टाइड्स चेंज डेली. सो दिस टॉपिक विल बी कवर्ड in next video session. Till then, stay home, stay safe.